Hello everyone. Am I audible clearly? Please let me know. Okay, mark your presenting. We will start with standard 7 first. Okay, standard 7 पासून आपण सुरुवात करूया. So 7 standard. In the previous lecture, we are done with your lesson number 3. Yes. सगळ्यांनी question answers लिहिले lesson number 3 चे. Yes, standard 7. Yes. Okay, very good. So we will be starting with your lesson number 4 today. Okay, I'll be taking your lesson number 4. Your lesson number 4 is nutrition in living organism. म्हणजे सजीवांतील पोषण. आपण वेगवेगळे अन्न पदार्थ खात असतो की नाही? सांगा, आपण वेगवेगळ्या प्रकारचे वेगवेगळे अन्न पदार्थ नेहमी खात असतो, बरोबर? मग त्यापैकी कोणत्या पदार्थातून कोणत्या प्रकारची पोषण तत्वे आपल्याला मिळतात ते आपण शिकणार आहोत या लेक्चर मध्ये. ओके, पहा. व्हॉट इज माल न्यूट्रिशन? तुम्हाला माल न्यूट्रिशन म्हणजे काय, कुपोषण म्हणजे काय माहित आहे का? कधी कधी आपण अशी मुलं बघतो त्यांचं पोट पुढे आलेलं असतं, अंग एकदम बारीक झालेलं असतं. हॅव यू एव्हर सीन अ चाइल्ड लाईक दिस? कधी पाहिलंय का तुम्ही असं? कुपोषित व्यक्ती म्हणजे ज्याला सगळी पोषण तत्वे मिळत नाही असं. दॅट इज कॉल्ड एज माल नरिश्ड. ओके, विच आर द वेज टू प्रिव्हेंट माल न्यूट्रिशन? मग हे कुपोषण आपण कसं रोखू शकतो? संपूर्ण पोषण तत्वे असलेले अन्न जर त्या व्यक्तीला दिलं गेलं तर कुपोषण रोखू शकतो. ओके, तर पहा, न्यूट्रिशन पोषण म्हणजे काय? Some life processes go on continuously in living organism. Substances which are digested and assimilated for obtaining energy and for growth and health of our body are called food stuff. बघा, आपण सारे सजीव आहोत आणि आपल्यामध्ये खूप प्रकारच्या जीवन प्रक्रिया आहेत ना. आपण शिकलेलो आहोत 5वीला, 5th स्टँडर्ड मध्येच तुम्ही शिकलेला आहात. डायजेशन, पचन, उत्सर्जन, एक्सक्रेशन, रेस्पायरेशन, श्वसन. ओके, अशा वेगवेगळ्या जीवन प्रक्रिया, लाईफ प्रोसेसेस आपल्या बॉडीमध्ये सतत चालू असतात. आणि आपल्या शरीराची वाढ होण्यासाठी आणि आपण हेल्दी राहण्यासाठी, निरोगी राहण्यासाठी जे पदार्थ आपण खातो त्याचं डायजेशन होणं म्हणजे पचन होणं आणि असिमिलेशन म्हणजे सात्मीकरण होणं, यापासून आपल्याला एनर्जी मिळते, ऊर्जा मिळते. त्या पदार्थांना आपण फूड स्टफ, अन्न पदार्थ असं म्हणतो. वी गेट सेव्हरल टाइप्स ऑफ न्यूट्रिएंट्स फ्रॉम फूड स्टफ. आपल्याला आपल्या अन्न पदार्थातून विविध प्रकारचे अन्न घटक मिळत असतात. Nutrient can be classified into 2 types, namely macronutrients and micronutrients. मग ही जी पोषक द्रव्ये आहेत त्यांचं 2 गटांमध्ये वर्गीकरण केलं जातं. पहिला आहे मॅक्रोन्यूट्रिएंट म्हणजे बृहत पोषक द्रव्ये आणि सेकंड आहे मायक्रोन्यूट्रिएंट्स म्हणजे सूक्ष्म पोषक द्रव्ये. ओके, Nutrients like carbohydrates, protein and fats are required in large quantity. आपल्या शरीराला कर्बोदके, प्रथिने आणि स्निग्ध पदार्थ याची खूप मोठ्या प्रमाणात आवश्यकता असते. These are macronutrients, म्हणून त्यांना macronutrients म्हणजे बृहत पोषक द्रव्ये असं म्हणतात. तर mineral and vitamin are required in very small quantity. They are called micronutrients. तर विटामिन, जीवनसत्वे आणि खनिजे, क्षार याची आपल्या शरीराला कमी आवश्यकता असते आणि म्हणूनच त्यांना सूक्ष्म पोषक द्रव्ये म्हणजे मायक्रोन्यूट्रिएंट्स असं म्हणतात. ओके, अंडरस्टूड अबाउट न्यूट्रिएंट्स?
न्यूट्रिशन, मॅक्रोन्यूट्रिएंट, मायक्रोन्यूट्रिएंट समजलं सगळ्यांना? येस, ओके चला. The process of taking in and using food which takes place in living organism is called nutrition. Nutrition, पोषण म्हणजे काय? पोषक द्रव्ये, अन्न पदार्थातून मिळणारी पोषक द्रव्ये शरीरात घेऊन त्याचा वापर करणे, या प्रक्रियेला न्यूट्रिशन म्हणजे पोषण असं म्हणतात. नीड फॉर न्यूट्रिशन, शरीराला पोषणाची गरज का आहे? टू सप्लाय द एनर्जी रिक्वायर्ड फॉर डुईंग वर्क, आपल्याला काम करावं लागतं, त्यासाठी ऊर्जेचा पुरवठा होणे गरजेचं आहे. ग्रोथ अँड डेव्हलपमेंट ऑफ द बॉडी, शरीराची वाढ आणि विकास होण्यासाठी पोषण द्रव्ये गरजेची आहेत. टू रिप्लेस द डॅमेज सेल अँड रिपेअर टिश्यूज, पेशींची झीज भरून काढणे आणि उती दुरुस्त करण्यासाठी देखील पोषक द्रव्यांची गरज आहे. अँड टू फाईट डिझिजेस, शरीराला रोगांपासून वाचवण्यासाठी देखील न्यूट्रिशन म्हणजे पोषणाची गरज आहे. तर या पोषणाचे दोन प्रकार आहेत. न्यूट्रिशन इज ऑफ टू टाइप्स, ऑटोट्रॉपिक अँड हेटरोट्रॉपिक, स्वयंपोषण आणि परपोषण. ओके, सो ऑटोट्रॉपिक न्यूट्रिशन, स्वयंपोषण. Some organism can produce their own food and thus nourish themselves. This is called autotrophic nutrition. काही सजीव स्वतःचे अन्न स्वतः तयार करू शकतात आणि स्वतःचं पोषण करू शकतात. या पोषण पद्धतीला ऑटोट्रॉपिक न्यूट्रिशन म्हणजे स्वयंपोषण पद्धती म्हणतात. मग कोणते सजीव स्वतःचं अन्न स्वतः तयार करू शकतात सांगा? Who can produce their own food? Plants. Good. Now heterotrophic nutrition, परपोषण. Some organisms depend on other organisms, plants or animals for their food. This is called heterotrophic nutrition. पण काही सजीव अन्नासाठी इतर सजीवांवर म्हणजे वनस्पती आणि इतर प्राण्यांवर अवलंबून असतात आणि त्यांच्यावर अवलंबून राहूनच ते स्वतःचं पोषण करत असतात. या प्रक्रियेला हेटरोट्रॉपिक न्यूट्रिशन म्हणजे परपोषण असं म्हणायचं आहे. मग यामध्ये विविध प्रकारचे एनिमल्स अँड इन्क्लुडिंग अस मॅन, ह्युमन बिंग विल ऑल्सो कम अंडर दिस. ओके, हेटरोट्रॉपिक न्यूट्रिशन, ऑटोट्रॉपिक न्यूट्रिशन, परपोषण, स्वयंपोषण समजले सगळ्यांना? Yes, everyone, 7th standard, please do reply in the chat box. Okay. Anuj? Okay. Yeah. Let's learn about the autotrophic plants. Autotrophic plants, स्वयंपोषी वनस्पती. How do plants produce their own food? वनस्पती स्वतःचे अन्न स्वतः कसे तयार करतात? Anyone who wants to answer this? I have taught you in the sessions which were taken previously. Bhavesh? Yes, Bhavesh, आवाज नाही आला? फोटोसिंथेसिस, येस. पण कशा प्रकारे फोटोसिंथेसिसची प्रोसेस कोण एक्सप्लेन करणार? आपण सुट्टीच्या क्लासमध्ये खूप छान पद्धतीने मी तुम्हाला फोटोसिंथेसिस, वॉटर सायकल्स वगैरे शिकवलेलं आहे. प्लांट सायकल शिकवलंय. हू विल एक्सप्लेन? प्रकाश संश्लेषणाची प्रक्रिया कोण सांगणार मला? अंतरा? येस भावेश? भावेश, तुझा आवाज ब्रेक होतोय मध्ये, मला आवाज येत नाही क्लिअर. मॅम आदेश, explain the process of photosynthesis.
सांगणार का आदेश? फोटोसिंथेसिस म्हणजे काय? Photosynthesis is the process performed by the plants with the help of sunlight and to Sunlight and chlorophyll. chlorophyll by using water and nutrition from the soil and carbon dioxide from the air in which on food in In their leaves using water and nutrients from the soil. Okay. See, we all know that plants also need food for their growth. वनस्पतींना देखील वाढीसाठी अन्नाची गरज असते. They can produce their own food. पण ते स्वतःचं अन्न स्वतः तयार करू शकतात. With the help of sunlight and chlorophyll, plants make their own food in their leaves using water and nutrients from the soil and carbon dioxide from the air. This process is called photosynthesis. मग वनस्पती जमिनीत असणारे न्यूट्रिएंट्स, पाणी म्हणजे पोषक तत्वे आणि पाणी, आणि हवेत असणारा कार्बन डायऑक्साईड यांचा उपयोग करून क्लोरोफिल म्हणजे त्यांच्यामध्ये असणारा हरित द्रव्य आणि सनलाइट, सूर्यप्रकाशाच्या साहाय्याने पानांमध्ये अन्न तयार करू शकतात. आणि त्याच प्रक्रियेला फोटोसिंथेसिस म्हणजे प्रकाश संश्लेषण असं म्हणायचं आहे. अंडरस्टूड? ओके. मग या फोटोसिंथेसिसची रिएक्शन काय आहे बघा. कार्बन डायऑक्साइड 6O2 plus water 6H2O in the presence of chlorophyll and sunlight gives C6H12O6 म्हणजे ग्लुकोज and 6O2 molecules म्हणजे ऑक्सिजनचे 6 molecules. Understood? Yes, understood? रिएक्शन समजली? ओके. फोटोसिंथेसिसची रिएक्शन लक्षात ठेवायची आहे. 12th स्टँडर्ड पर्यंत तुम्हाला यूज करायला लागणार आहे. ओके. प्लांट्स कन्वर्ट लाईट एनर्जी इनटू केमिकल एनर्जी अँड स्टोर इट इन द फॉर्म ऑफ फूड. वनस्पती काय करत असतात? त्या स्वयंपोषी असतात. स्वतःचं अन्न स्वतः तयार करतात, म्हणजे प्रकाश ऊर्जेचं रूपांतर रासायनिक ऊर्जेमध्ये करतात आणि ही ऊर्जा अन्नाच्या स्वरूपात साठवून देखील ठेवतात. Water, minerals and salts are absorbed by roots from the soil. The stem transport them up to the leaves. मग मुळे काय करतात? पाणी आणि खनिजे हे जमिनीतून शोषून घेतात आणि नंतर झाडाचं खोड हे पाणी आणि क्षार पानांपर्यंत पोहोचवतात. The leaves have microscopic opening called stomata through which they can take in the carbon dioxide from the air. मग या वनस्पतींच्या पानांवर छोटे छोटे छिद्र असतात, त्याला स्टोमॅटा असं म्हणतात. मराठीमध्ये पर्णरंध्रे असं म्हटलं जातं. मग ह्यातूनच हवेतील कार्बन डायऑक्साईड आत घेतला जातो. The chloroplast present in the leaves contain chlorophyll, which absorbs sunlight, helping to convert carbon dioxide and water into food. Oxygen is given out in this process. मग पानांमध्ये क्लोरोप्लास्ट असतं. क्लोरोप्लास्टमध्ये क्लोरोफिल प्रेझेंट असतं आणि हे सूर्यप्रकाश शोषून घेतं आणि त्यासोबतच वनस्पतीच्या पानांना अन्न तयार करायला मदत करतं. आणि ह्या प्रक्रियेमध्ये ऑक्सिजन इज गिवन आउट, ऑक्सिजन बाहेर सोडला जातो. Besides leaves, photosynthesis takes place in some other parts like green stem too, as they contain chlorophyll. पानांबरोबरच प्रकाश संश्लेषणाची ही जी क्रिया आहे ती वनस्पतीचे इतर भाग जसं हिरवं खोड यांच्यामध्ये सुद्धा चालू असते.
कारण त्यामध्ये सुद्धा क्लोरोफिल म्हणजेच हरितद्रव्य प्रेझेंट असते. अंडरस्टूड? येस एव्हरीवन. नाउ लेट्स लर्न अबाउट द ट्रान्सपोर्ट सिस्टीम इन प्लांट. पाण्यामधील वहन व्यवस्था वनस्पतींमधील वहन व्यवस्था कशा प्रकारे असते? Take a pumpkin stem having 2-3 leaves. Cut it under water with a sharp blade. Take some water in a conical flask and add 7 to 8 drops of ink to it. Put the pumpkin stem vertically in that flask. Observe the change that takes place in it. Discuss them in the classroom. बघा, भोपळ्याची वेल घ्यायची आहे, त्याला 2-3 पानं असायला हवीत आणि खोडाचा भाग कापायचा आहे आणि पाण्यामध्ये थोडे शाईचे थेंब टाकायचे आणि त्यामध्ये ही वेल उभी ठेवायची. सांगा मला काय होणार थोड्या वेळाने? पानं कोणत्या रंगाची दिसू लागतील? येलो. शाई येलो कलरची असते का? ब्ल्यू. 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 कारण काय होईल, शाई पाण्यामध्ये असणार, राईट? ते पाणी ब्ल्यू कलरचं होणार. आणि ही वनस्पती काय करते, त्यामध्ये ट्रान्सपोर्टेशन सिस्टीम असते, वहन व्यवस्था असते. त्यामुळे ते पाणी वरवर खेचलं जाईल वनस्पतीकडून आणि ते सगळीकडे पुरवलं जाईल. आणि ते पाणी ब्ल्यू कलरचं आहे म्हणून ते ब्ल्यू रंगाचे दिसतील. ओके. द ट्रान्सपोर्ट सिस्टीम ऑफ प्लांट कन्सिस्ट ऑफ झायलम अँड फ्लोएम. ह्या ज्या वनस्पती आहेत त्यांच्यामध्ये वहन व्यवस्थेमध्ये 2 प्रकार असतात. 2 गोष्टींनी तयार झालेली असते. पहिलं म्हणजे झायलेम जलवाहिन्या आणि दुसरं म्हणजे फ्लोएम रसवाहिन्या. ओके. द झायलेम ट्रान्सपोर्ट मिनरल्स अँड वॉटर फ्रॉम रूट टू ऑल एरियल पार्ट्स ऑफ द प्लांट. मग हे जे वन मोर थिंग, मला सांगा 7th स्टँडर्ड मध्ये कोणी मराठी मीडियम वाला आहे का? 7th स्टँडर्ड अंतरा ना? अंतरा इज देअर? नो. ओके, पण अंतरा एकटीच मराठी मीडियम वाले आहे ना? येस. अजून कोणी आहे का? नो ना? ओके चला. ओके, मग ही जी सिस्टीम आहे, वहन व्यवस्था आहे, ती झायलम आणि फ्लोएमने बनलेली असते. झायलम म्हणजे जलवाहिन्या आणि फ्लोएम म्हणजे रसवाहिन्या. The xylem transport mineral and water from root to all aerial part of the plant. Xylem जलवाहिनी काय करते, मुळांकडून पाणी आणि क्षार मिनरल अँड वॉटर हे वनस्पतीच्या सर्व भागांकडे पोहोचवते. The phloem transport the food glucose from the leaves to other part of the plant where it is either consumed and stored. Phloem रसवाहिन्या काय करतं, पानांमध्ये जे अन्न तयार झालेलं आहे ना ग्लुकोज आणि दुसऱ्या फॉर्म मध्ये, ते वनस्पतीच्या इतर भागांमध्ये पोहोचवतं आणि तिथे ते वापरलं जातं किंवा ते स्टोअर करून ठेवलं जातं. Though the plants have transport system, they do not have a separate digestive or excretory system. जरी वनस्पतींमध्ये ट्रान्सपोर्ट सिस्टीम वहन व्यवस्था असली तरी त्यांच्यामध्ये आपल्यासारखी स्वतंत्र अशी डायजेस्टिव्ह सिस्टीम पचन संस्था आणि एक्सक्रिटरी सिस्टीम म्हणजे उत्सर्जन संस्था नसते. ओके. हे बघा, हे आहे ट्रान्सपोर्ट सिस्टीम इन प्लांट, वनस्पतींमधील वहन व्यवस्था. ओके, दिस इज द डायग्राम. अंडरस्टूड? येस. बघा, plants produce carbohydrate by the process of photosynthesis. वनस्पती प्रकाश संश्लेषणाच्या क्रियेने कर्बोदके बनवत असतात, तयार करत असतात. कार्बोहायड्रेट्स आर मेड फ्रॉम कार्बन, हायड्रोजन अँड ऑक्सिजन. ही जी कर्बोदके आहेत ही कार्बन, हायड्रोजन आणि ऑक्सिजन यांच्यापासून तयार होत असतात. प्रोटीन्स आर मेड फ्रॉम कार्बन, हायड्रोजन, ऑक्सिजन अँड नायट्रोजन. तर प्रथिने, प्रोटीन हे कार्बन, हायड्रोजन, ऑक्सिजन आणि नायट्रोजन पासून बनतात. हाऊ डू प्लांट्स ऑब्टेन द नायट्रोजन नेसेसरी फॉर द सिंथेसिस ऑफ प्रोटीन. मग ही प्रथिने तयार होण्यासाठी आवश्यक असलेला नायट्रोजन वनस्पती कुठून मिळवतात? बघा,
एअर कंटेन्स गॅशियस नायट्रोजन. हवेमध्ये नायट्रोजन हा वायू रूपात असतो. आपल्याला माहिती आहे हवा एक वायूचं मिश्रण आहे, बरोबर. एअर इज होमोजिनियस मिक्सचर ऑफ गॅसेस, वी ऑल नो. However, plants cannot utilize gaseous nitrogen. पण वनस्पती हा वायू रूपात असणारा नायट्रोजन शोषून घेऊ शकत नाहीत. It needs to be fixed. It needs to be fixed, that is converted into compound. मग त्याचं स्थिरीकरण म्हणजे संयुगात रूपांतर होणं खूप गरजेचं आहे. Fixation of nitrogen occurs by biological and atmospheric methods. मग हे नायट्रोजनचं स्थिरीकरण जैविक आणि वातावरणीय अशा दोन पद्धतीने केलं जातं. तर फर्स्ट आहे बायोलॉजिकल फिक्सेशन ऑफ नायट्रोजन. नायट्रोजनचं जैविक स्थिरीकरण पाहूया आपण. Two different types of microorganism can bring about biological nitrogen fixation. दोन प्रकारचे सूक्ष्मजीव यामध्ये इन्व्हॉल्व असतात. Root nodules of leguminous plant contain the rhizobium microorganism. काही द्विदल वनस्पतींच्या मुळावर गाठी असतात आणि त्या गाठींमध्ये रायझोबियम नावाचे सूक्ष्मजीव असतात. These microorganisms absorb atmospheric nitrogen and convert it into its nitrate as a compound. मग हे मायक्रो ऑर्गॅनिझम काय करतात, नायट्रोजन शोषून घेतात हवेतला आणि त्याचं नायट्रोजनच्या कंपाऊंड मध्ये म्हणजे संयुगामध्ये रूपांतर करतात. सेकंड आहे ॲझोटोबॅक्टर. Microorganisms like azotobacter are present in soil. They also convert atmospheric nitrogen into nitrate. मातीमध्ये असणारा ॲझोटोबॅक्टर हा सूक्ष्मजीव हवेतील नायट्रोजनचे त्याच्या संयुगात रूपांतर करत असतो. ओके, आता ॲटमॉस्फेरिक फिक्सेशन ऑफ नायट्रोजन कसं होतं बघा. हु विल रीड दिस फॉर मी? Someone please read this. Atmospheric fixation of nitrogen. Those who have joined now, please put your presently. आता जॉईन झालेल्यांनी प्रेझेंटी मार्क करायची आहे. चला, कोण रीड करणार? रेज युअर हँड और राइट युअर नेम इन द चॅट बॉक्स. मी. ओके, वाच. आदेश वाच. Yes, Adesh. Atmospheric fixation of nitrogen. Linear Lightning, lightning, thunderbolts, thunderbolt, occur in the rain, farm. Okay, I will read. Lightning, thunderbolts occur in the rainy season. Yes, तुम्हाला माहितीच आहे की पावसाळ्यात विजा चमकत असतात. This causes atmospheric nitrogen and oxygen to react with each other to form nitric oxide NO, which is again oxidized to form nitrogen dioxide NO2. मग यावेळी काय होतं, हवेत असणारा नायट्रोजन आणि ऑक्सिजन हे एकत्र येतात आणि नायट्रिक ऑक्साईड तयार होतं. त्या नायट्रिक ऑक्साईडचं पुन्हा ऑक्सिडीकरण होऊन नायट्रोजन डायऑक्साइड म्हणजे NO2 बनतं. The nitrogen dioxide dissolve in rainwater and is converted into nitric acid HNO3, which gets added to the soil along with the rainwater. मग पावसाच्या पाण्यात हे नायट्रोजन डायऑक्साइड विरघळतं आणि त्याचं नायट्रिक ऍसिड मध्ये रूपांतर होतं. This acid react with different mineral in the soil and convert it into salts. मग हे जमिनीत असणाऱ्या विविध खनिजांबरोबर अभिक्रिया करतं आणि त्याचं रूपांतर क्षारांमध्ये होतं. Plants use this nitrogen salt for their growth. आणि वनस्पती या नायट्रोजन क्षारांचा उपयोग स्वतःच्या वाढीसाठी करू शकतात. ओके, नायट्रोजनचं ॲटमॉस्फेरिक फिक्सेशन आणि बायोलॉजिकल फिक्सेशन, वातावरणीय स्थिरीकरण आणि जैविक स्थिरीकरण समजलंय सगळ्यांना? येस. ओके, आता
for 7th standard we are stopping. So write the answers to the following questions. Mark the questions. Question number 3 मध्ये first, why do living organism need nutrition? सजीवांना पोषणाची गरज का असते? सेकंड, एक्सप्लेन द प्रोसेस ऑफ प्रोडक्शन ऑफ फूड इन प्लांट. वनस्पतींची अन्न तयार करण्याची प्रक्रिया स्पष्ट करा. ओके, या 2 प्रश्नांची उत्तरे लिहायची आहेत तुमच्या नोटबुक मध्ये. तिथे ए आणि बी ना? ए आणि बी, 3 मधला ए आणि बी. समजलंय सगळ्यांना? येस. 7th स्टँडर्ड. एनी डाऊट? कोणाला काही डाऊट आहे का 7th स्टँडर्ड मध्ये? एट स्टँडर्ड वाल्यांनी हँड रेज करा. 8th स्टँडर्ड. स्टँडर्ड 8. मानस, तेजल, धनश्री, हर्ष. ओके. Okay, 8th standard. Please do pay attention. करंट, इलेक्ट्रिसिटी अँड मॅग्नेटिझम हा लेसन स्टार्ट केला होता आपण. येस, ओनली तेजल अँड रोहन वेर देअर ना. फक्त तेजल आणि रोहन प्रेझेंट होते. येस तेजल. क्वेश्चन आन्सर्स लिहिलेत का थर्ड लेसनचे तेजल, रोहन? ओके ओके, चला. स्टॉप रेजिंग युअर हँड्स एव्हरीवन. आपण तुमचं 4th लेसन सुरुवात केलंय. सो वी विल कंटिन्यू विथ दॅट. Okay, so we will first learn about what is current electricity. 7th स्टँडर्ड इंग्लिश मीडियम वाले हँड रेज करा. सॉरी 7th नाही, 8. सॉरी 8th स्टँडर्ड. स्टँडर्ड 8. मानस, हर्ष आणि धनुष. Okay, so we have started your lesson number 4 in the previous session. Introduction was done. Let's start with current electricity. A large current flows when lightning takes place place from a cloud to the ground, while sensation is felt by us due to a microscopically small current flowing to the brain. बघा, धारा विद्युत बद्दल आपण माहिती घेतोय. जेव्हा ढगातून जमिनीवर वीज पडते तेव्हा काय होतं? मोठा विद्युत प्रवाह वाहतो. तर कोणतीही संवेदना, कोणतीही गोष्ट, ही कोणतेही सेन्सेशन आपल्या मेंदूकडे जाणाऱ्या सूक्ष्म विद्युत प्रवाहाने होत असतं. राईट? यू आर अवेअर of the current flowing through wires, electric bulb and equipment in the house. तुम्हाला माहिती आहे ना की घरामध्ये ज्या तारा असतात, बल्ब असतो किंवा वेगवेगळे फ्रीज किंवा वॉशिंग मशीन सारखी उपकरणं आहेत, त्यांच्यामधून विद्युत प्रवाह वाहत असतो, इलेक्ट्रिक करंट वाहत असतो. येस, एव्हरीवन नोज, राईट? ओके. In the electric cell of a radio or in a car battery, a current is
induced by the flow of both negatively and positively charged particles. त्याचबरोबर रेडिओचं जे इलेक्ट्रिक सेल आहे किंवा मोटारची बॅटरी, गाडीची जी बॅटरी आहे त्यामध्ये पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह, धनप्रभारित आणि ऋणप्रभारित असा दोन्ही प्रकारच्या पार्टिकलच्या वहनामुळे विद्युत प्रवाह निर्माण होत असतो. त्याला धारा विद्युत म्हणतात. त्यानंतर आपण पाहूया इलेक्ट्रोस्टॅटिक पोटेन्शियल, विद्युतस्थितिक विभव. वॉटर और लिक्विड फ्लोज फ्रॉम अ हायर लेवल टू अ लोअर लेवल. बरोबर. कधी तुम्ही पाणी तळ्यातून धबधब्याकडे वाहताना पाहिलंय का? नाही, नेहमी पाणी वरून खाली पडतं, राईट. कोणताही द्रव पदार्थ असू दे तो उंच पातळीवरून खालच्या पातळीकडे वाहत असतो. बरोबर. सो heat always flows from a body at higher temperature to body at lower temperature. बघा, जर कोणाला ताप आला असेल तर आपल्याला सांगितलं जातं की त्याच्या जवळ जाऊ नकोस. का सांगितलं जातं? कारण उष्णता ही नेहमी अधिक तापमानाच्या वस्तूकडून कमी तापमानाच्या वस्तूकडे वाहते. म्हणजे जर ताप आलेल्या व्यक्तीजवळ आपण गेलो तर आपल्याला ताप नसताना आपण कमी तापमानाचे व्यक्ती आहोत, त्यामुळे ती आपल्याकडे राहू शकते, राईट. Similarly, there is a tendency of the positive charge to flow from a point of higher electric level to a point of lower electric level. मग त्याचबरोबर धनप्रभाराची प्रवृत्ती अधिक विद्युत पातळीच्या बिंदूपासून कमी विद्युत पातळीच्या बिंदूपर्यंत वाहत असते. This electric level deciding the direction of flow of electric charges is called electrostatic potential. मग विद्युत प्रभाराच्या वहनाची दिशा ठरवणाऱ्या या विद्युत पातळीलाच इलेक्ट्रोस्टॅटिक पोटेन्शियल म्हणजे विद्युत स्थितिक विभव असे म्हणतात. अंडरस्टूड अबाउट इलेक्ट्रोस्टॅटिक पोटेन्शियल. विद्युत स्थितिक विभव म्हणजे काय समजलंय सगळ्यांना? एट स्टँडर्ड. ओके. पोटेन्शियल डिफरन्स. आता विभवांतर म्हणजे काय पहा. सिमिलर टू हाईट ऑफ अ वॉटरफॉल, the temperature difference of hot and cold bodies, the difference between potential of 2 points, that is potential difference, is interesting to us. धबधब्याची उंची, उष्ण आणि थंड वस्तूच्या तापमानातील फरक, याचप्रमाणे दोन बिंदूंच्या विभवांमधील फरक म्हणजे विभवांतर देखील आपल्या दृष्टीने रोचक आहे. यासाठी आपल्याला एक कृती दिलेली आहे बघा. Take connecting copper wires and connect the circuit as shown in figure 4.1. बघा, 4.1 मध्ये एक सर्किट दाखवलं, एक परिपथ दाखवलेला आहे. ए मध्ये बघा, हा पहिल्यांदा नो करंट इज सीन टू फ्लो इन द बल्ब. बल्ब प्रकाशित दिसतोय का? नाही, म्हणजे बल्ब मधून विद्युत प्रवाह वाहत नाही. Now connect in the same circuit a 1.5 volt dry cell available in the market as shown in figure 4.1b. आता बी मध्ये जसं दाखवलंय तसं त्याप्रमाणे बाजारात मिळणारा एक 1.5 वोल्टचा कोरडा सेल घ्यायचा, विद्युत घट घ्यायचा आणि याला जोडायचा. Electrons in the wire flow now it will be realized from glowing of the bulb that a current is flowing in the circuit. आता तो बल्ब तुम्हाला पेटलेला दिसेल, मग त्याच्यावरूनच आपण असं निष्कर्ष काढू शकतो की या तारेतून आता विद्युत प्रवाह वाहू लागला आहे. Electrons in the wire flow due to potential difference between two ends of the dry cell. मग विद्युत घटाचे दोन टोकांमधील जे विभवांतर आहे त्यामुळे तारेतील इलेक्ट्रॉन्स प्रवाहित झाले. This flow from the negative terminal of the cell to the positive terminal of the cell. Conventional current flows in opposite direction and is shown in the figure by the sign of an arrow. We will learn about an electrical circuit later in this chapter. मग विद्युत घटाच्या दोन टोकांमधील जे विभवांतर होतं त्यामुळे इलेक्ट्रॉन्स प्रवाहित झाले आणि ते विद्युत घटाच्या निगेटिव्ह टोकाकडून, ऋण टोकाकडून पॉझिटिव्ह कडे, धन टोकाकडे वाहत गेले. सांकेतिक विद्युत प्रवाह उलट दिशेने वाहतो आणि तो बाणाने आकृतीत दाखवलेला आहे बघा, अशा प्रकारे इथे एरो दाखवलेला आहे. मग नक्की हे इलेक्ट्रिकल सर्किट कसं असतं, म्हणजे काय, विद्युत परिपथ म्हणजे काय, हे आपण याच लेसन मध्ये पुढे पाहणार आहोत.
ही 4.1 वाली ऍक्टिव्हिटी समजली सगळ्यांना? काय सांगितलेलं? पहिल्यांदा सेल नव्हता त्यामुळे बल्ब पेटला नाही आणि नंतर सेल लावला म्हणजे आपण काय केलं, त्यामध्ये करंट फ्लो झाला ना आणि त्याच्यामुळे बल्ब पेटला, राईट? In figure 4.1a, there is no current as there is no potential difference in the absence of any cell. 4.1a मध्ये विद्युत घटच नव्हता म्हणून पोटेन्शियल डिफरन्स नव्हता, विभवांतर नव्हता आणि त्यामुळेच करंट फ्लो झाला नाही, विद्युत प्रवाह वाहला नाही. Current starts flowing in a circuit as soon as the potential difference is applied. मग जसं आपण पोटेन्शियल डिफरन्स विभवांतर निर्माण केलं, विद्युत प्रवाह वाहू लागला. The unit of potential difference in SI system is volt. We will learn about it in the next standard. मग विभवांतराचे एकक SI पद्धतीमध्ये व्होल्ट आहे आणि आपण पुढच्या स्टँडर्डला हे शिकणार. तुम्ही घरी कधी बल्ब आणला ना की त्याचा बॉक्स घ्या आणि वाचा बघा, त्याच्यावर 13 वोल्ट 12 वोल्ट असं लिहिलेलं असतं. काय आहे ते? पोटेन्शियल डिफरन्स दाखवलं जातं त्याच्यावर, त्या बल्बचं विभवांतर दाखवलं जातं. ओके, अंडरस्टूड? 8th स्टँडर्ड इथपर्यंत सगळ्यांना समजलंय? Okay. We have seen that electric current is produced due to the flow of charge particle. आपण पाहिलं की विद्युत प्रवाह हा जर त्यातील कण विद्युत प्रभारित असतील तरच वाहतो आणि त्यामुळेच निर्माण होतो. इलेक्ट्रिकल चार्ज flowing through a wire in 1 second can be called unit current. मग एखाद्या तारेतून 1 सेकंद एवढ्या वेळात जितका विद्युत प्रवाह वाहतो त्याला एकक विद्युत प्रवाह असं म्हणता येईल. The SI unit of electric current is coulomb per second or ampere. मग विद्युत प्रवाहाचं SI युनिट हे कुलोम पर सेकंड म्हणजेच अँपियर हे आहे. सो सॉरी, 1 ampere is equal to 1 A is equal to 1 coulomb per 1 second. So 1 capital C per second, 1 coulomb per second. इलेक्ट्रिक करंट इज अ स्केलर क्वांटिटी. विद्युत प्रवाह ही एक अदिश राशी आहे. आता आपण पाहणार आहोत इलेक्ट्रिक सेल म्हणजे विद्युत घटाबद्दल. A source is required to produce a uniform flow of charge in a circuit. Such a general device is an electric cell. एखाद्या परिपथामध्ये जर विद्युत प्रवाह निर्माण करायचा असेल तर एका स्त्रोताची गरज असते आणि त्यालाच आपण सेल, इलेक्ट्रिक सेल किंवा विद्युत घट असं म्हणतो. Various types of electric cells are available today. आता वेगवेगळ्या तऱ्हेचे विद्युत घट उपलब्ध आहेत. These are used in range of machines from wristwatches to submarines. आपण जे घड्याळ घालतो हातात तिथे पण सेल वापरतो, तर जे सबमरीन असतात, पाणबुड्या असतात मोठ्या मोठ्या, त्यांच्या यंत्रामध्ये देखील सेल वापरलं जातं. आउट ऑफ दिस यू मस्ट बी अवेअर ऑफ सोलार सेल्स. मग यापैकी सौर घट तुम्हाला माहिती असतीलच. The main function of various electric cell is to maintain a constant potential difference between the two terminals. मग या विद्युत घटाचं मुख्य कार्य काय आहे? त्याच्या दोन टोकांमधील पोटेन्शियल डिफरन्स विभवांतर कायम राखणे. The electric cell works on electric charges to maintain a constant potential difference about which we will learn later. Let us learn about the electric cell that are currently in use. मग आता विद्युत घटाचे काही प्रकार जे वापरात आहेत त्याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. पहिला आहे ड्राय सेल, कोरडा घट. The dry cell are used in our radio sets, wall clock and torches. आपल्या बॅटरीमध्ये, भिंतीवरच्या घड्याळामध्ये आणि रेडिओमध्ये जे सेल टाकतो ना आपण, त्याला ड्राय सेल, कोरडा विद्युत घट असं म्हणायचं आहे. ओके, पाहिलेत ना सगळ्यांनी सेल? ओके.
These are available in 3 to 4 sizes. 3-4 आकारांमध्ये ते उपलब्ध असतात. The construction of dry cell is shown in figure 4.2. मग या 4.2 मध्ये हा ड्राय सेल कसा बनवला जातो ते दिलेला आहे बघा. एकदम नीट ऐकायचं आहे. खूप वेळा हा क्वेश्चन विचारला जातो. ओके, कन्स्ट्रक्शन ऑफ ड्राय सेल, कोरड्या विद्युत घटाचं जे काही कन्स्ट्रक्शन आहे, संरचना आहे ती लिहा असं सांगितलं जातं. टेक अ लीड ड्राय सेल अँड रिमूव्ह इट्स आउटर कोटिंग. एक निकामी झालेला कोरडा विद्युत घट घ्यायचा आहे आणि त्याचं वरचं जे कोटिंग आहे ना रेड कलरचं ते काढून टाकायचं आहे. इनसाइड यू विल फाइंड अ व्हाइटिश मेटल लेअर. आतमध्ये एक पांढरट रंगाचा धातू दिसेल तुम्हाला. दिस इज झिंक मेटल लेअर. ही लेअर म्हणजे जस्त धातूचे आवरण. दिस इज द निगेटिव्ह टर्मिनल ऑफ सेल. आणि हे धातूचं हे त्या घटाचं ऋण टोक आहे. नाव केअरफुली ब्रेक ओपन दिस एअर. हळूहळू हे आवरण फोडायचं आहे. दिस इज देर इज अनादर लेअर इनसाइड. त्याच्या आतमध्ये एक अजून लेअर असेल, अजून आवरण असेल. अँड इलेक्ट्रोलाइट इज फिल्ड बिटवीन दिस 2 लेयर्स. मग या 2 आवरणांमध्येच एक इलेक्ट्रोलाइट म्हणजे विद्युत अपघटनी भरलेली असते. The electrolyte contains negatively charged and positively charged ion. या इलेक्ट्रोलाइट मध्ये विद्युत अपघटनीमध्ये धनप्रभारित आणि ऋणप्रभारित दोन्ही प्रकारचे आयन असतात. These are the carriers of electricity. आणि तेच विद्युत वहनाचं कार्य करत असतात. The electrolyte is wet pulp of zinc chloride and ammonium chloride. मग हे इलेक्ट्रोलाइट जे काही विद्युत अपघटनी आहे ती कशाने बनलेली असते? झिंक क्लोराइड आणि अमोनियम क्लोराइड यांचं ओलं मिश्रण असतं. त्याचा लगदा असतो. There is a graphite rod at the center of this cell. घटाच्या मध्यभागी एक ग्राफाइटची कांडी असते, रॉड असते. अ पेस्ट ऑफ दिस इज पॉझिटिव्ह टर्मिनल ऑफ सेल. आणि तो घटाचे धनटोक आहे. A paste of manganese oxide is filled outside the rod. या कांडीच्या बाहेरच्या भागात मॅंगनीज ऑक्साइडची पेस्ट भरलेली असते. Because of the chemical reaction of this chemical, electric charge is produced on the 2 terminus, graphite rod and zinc layer, and an electric current flows in the circuit. मग हे जे सगळे रासायनिक पदार्थ सेलमध्ये वापरले जातात त्यांच्यामध्ये रिएक्शन होते आणि दोन्ही टोकावर ग्राफाइट रॉड आणि झिंकवर विद्युत प्रभार तयार होतो आणि तो या सेल मधून वाहतो. आणि म्हणूनच आपण सेल टाकल्यामुळे घड्याळ, रेडिओ सारख्या आपल्या वस्तू चालत असतात. ओके, अंडरस्टूड एव्हरीवन? कोणाला काही डाऊट आहे इथपर्यंत? Due to the wet pulp used in this cell, the chemical reaction proceeds very slowly. या विद्युत घटात ओला लगदा वापरला जातो म्हणून ही रासायनिक अभिक्रिया खूप हळूहळू चालते. Hence a large electric current cannot be obtained from this. म्हणून यामध्ये मोठा विद्युत प्रवाह या सेल पासून मिळवू शकत नाही आपण. Compared to the electric cell using liquid, the shelf life of dry cell is longer. ज्या विद्युत घटांमध्ये द्रव पदार्थाचा वापर असतो त्याच्यापेक्षा हे जे कोरडे घट असतात ते जास्त चालतात. Dry cells are very convenient to use as this can be held in any direction with respect to ground and can be used in mobile instrument. कोरडे विद्युत घट वापरायला खूप सोयीचे असतात कारण ते उभे, आडवे कसेही ठेवता येतात. आणि जे मोबाईल इन्स्ट्रुमेंट आहेत म्हणजे जे आपण एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी गोष्टी नेऊ शकतो त्यांच्यामध्ये सहजपणे वापरता येतात. ओके, दिस वॉज ऑल अबाउट ड्राय सेल. अंडरस्टूड? कोरड्या विद्युत घटाबद्दल जी माहिती आपण घेतली समजली आहे का सगळ्यांना? ओके, आपला सेकंड सेल आहे लीड ऍसिड सेल. ओके, म्हणजे लीड आम्ल सेल. Figure 4.3 depicts the design of lead acid cell. 4.3 बघा.
पुस्तक असेल तर पुस्तकामध्ये 4.3 बघा आणि आय विल एक्सप्लेन. ओके, सो लेट अस एक्झामाइन इट्स प्रिन्सिपल. काय तत्व आहे त्याचं ते पाहूया. दिस टाइप ऑफ सेल कॅन बी रिचार्ज आफ्टर गेटिंग इलेक्ट्रिकली डिस्चार्ज. कधी कधी अशा गोष्टी असतात ना ज्याला आपण रिचार्ज करू शकतो, जसं काही इन्स्ट्रुमेंट लाईक ट्रिमर. ट्रिमर मध्ये आपण काय करू शकतो, त्याला पुन्हा आपण चार्जिंगला लावतो. आपले मोबाईल फोन पण आपण चार्जिंगला लावतो. येस ऑर नो? येस ऑर नो? येस. बघा, दिस टाइप ऑफ सेल कॅन बी रिचार्ज आफ्टर गेटिंग इलेक्ट्रिकली डिस्चार्ज. मग यांचा जे काही इलेक्ट्रिकल डिस्चार्ज झाला की या टाइपचे सेल आपण रिचार्ज करू शकतो पुन्हा. The lead acid cell contain a lead electrode and a lead oxide electrode and both are dipped in dilute sulfuric acid. मग यामध्ये लेड आम्ल विद्युत घटामध्ये शिशाचे, लेडचे एक विद्युत अग्र असते आणि एक लेड डायऑक्साइडचे विद्युत अग्र असते आणि हे एका विरल सल्फ्युरिक आम्लामध्ये बुडवलेले असतात. PbO2 carries a positive charge while the Pb electrode carries the negative charge. बघा, लेड डायऑक्साइड हे पॉझिटिव्हली चार्ज असतं विद्युत अग्र आणि जे दुसरं पीबी आहे, लेड आहे, ते विद्युत अग्र निगेटिव्हली चार्ज म्हणजे ऋण प्रभारित असतं. पोटेन्शियल डिफरन्स बिटवीन दिस टू इज नियरली 2 व्होल्ट. दोन्ही मधील विभवांतर हे 2 व्होल्ट इतकं असतं. Because of the chemical reaction between the substances in the cell, electric charge is produced on both electrode and electric current flows through the lead of load in the circuit. Example bulb. मग या दोन्ही मधील विभवांतर 2 व्होल्ट इतकं असतं आणि यामध्ये जे रासायनिक पदार्थ आहेत त्यांच्यामध्ये अभिक्रिया होते आणि या दोन्हीवर विद्युत प्रभार तयार होतो आणि परिपथातील भारामधून, जसं बल्बचं एक्झाम्पल घ्या, विद्युत प्रवाह वाहू लागतो. अंडरस्टूड? मग ही कुठे वापरली जाते? दिस काइंड ऑफ इलेक्ट्रिक सेल हॅव अ कॅपॅसिटी टू डिलिव्हर लार्ज करंट. Hence, lead acid cells are used in car, truck, motorcycle and uninterrupted power supplies UPS. मग ह्या प्रकारचे विद्युत घट मोठ्या प्रमाणावर विद्युत प्रवाह पुरवू शकतात. म्हणून हे मोटार, ट्रक, मोटरसायकल, UPS यांच्या मोठमोठ्या बॅटऱ्यांमध्ये वापरले जातात. ओके, समजलं इथपर्यंत? येस? ओके. Then comes NiCd cell, that is nickel cadmium cell. These days a variety of gadgets are available which are required to be carried to different places. Such gadgets use NiCd cell, that is nickel cadmium cell. The cell deliver 1.2 volt potential difference and are rechargeable. आता वेगवेगळी साधने आपण वापरतो जी इकडे तिकडे न्यावी लागतात. मग या साधनांसाठी निकेल कॅडमियम हा विद्युत घट वापरला जातो. हा 1.2 व्होल्ट विभवांतर देऊ शकतो आणि पुन्हा चार्ज देखील करता येऊ शकतो. त्यानंतर आहे इलेक्ट्रिक सर्किट. When a cell holder, an electric bulb and a plug key are connected by connecting wires as shown in figure 4.4b and dry cell is fitted in the holder like in A, then the bulb lights up by closing the plug key. जेव्हा आपण ए मध्ये, आकृती ए मध्ये दाखवल्याप्रमाणे सेल होल्डर आणि बल्ब हे कळ जोडणीच्या विद्युत वाहक तारकांनी जोडतो आणि त्यामध्ये जर आपण सेल टाकला, कोरडा विद्युत घट बसवला तर बल्ब प्रकाशित होतो. बरोबर? This means that a current flows through the circuit and bulb lights up. On the removal of the cell, the electric current flowing through the circuit stops, as indicated by the bulb, which ceases to glow. This type of connection of electrical component is called an electric circuit. A circuit is shown in 4.4b. The cell is shown by the symbol. अशा प्रकारे या सिम्बॉलने प्लस मायनस या सिम्बॉलने सेल विद्युत घट दाखवला जातो. ओके, जर आपण बल्ब काढून घट काढून घेतला, सेल काढून घेतला तर विद्युत प्रवाह बंद होतो आणि आपला बल्ब प्रकाशित होणं सुद्धा बंद होतं. मग या विद्युत घटकांच्या जोडणीला विद्युत परिपथ
म्हणजे सर्किट असं म्हणायचं आहे, इलेक्ट्रिकल सर्किट असं म्हणायचं आहे. ओके, अंडरस्टूड एव्हरीवन? इथपर्यंत समजलंय? 8th स्टँडर्ड. ओके, लेसनचा खूप थोडा पार्ट राहिलाय. शाल वी कंप्लीट इट? व्हेरी लेस टाइम इज रिमेनिंग. ओके, लेट्स सी अजून 5 मिनिटात किती होतंय. ओके, बघूया. As an electrical circuit is also used in home supply. However, the electricity supply is made from outside instead of the electric cell. You will learn about it later. आपल्या घरात देखील विद्युत परिपथाची जोडणी केलेली असते, पण विद्युत घटाच्या ऐवजी आपल्याला तारांमार्फत विद्युत पुरवठा केला जातो. ओके, कनेक्टिंग सेल्स, घटांची जोडणी. You must have seen more than one electric cell connected in an electrical circuit. In the transistor radio, 2-3 dry cells are seen to be connected in series. The purpose of doing this is to obtain more potential difference than that of a single cell. बघा, विद्युत परिपथ जर आपण पाहिला तर त्यामध्ये एकापेक्षा अधिक घट जोडलेले असतात. ट्रान्झिस्टर रेडिओमध्ये 2 ते 3 सेल एकसर जोडणीत दिसतात. असं का केलं जातं? एका घटाच्या विभवांतरापेक्षा अधिक जर टाकले सेल तर जास्त विभवांतर मिळेल, जास्त पोटेन्शियल डिफरन्स मिळेल म्हणून. त्यामुळे अधिक विद्युत प्रवाह, अधिक इलेक्ट्रिक करंट देखील मिळवता येतो. Therefore, it is possible to obtain higher current. If the cells are connected as seen in figure 4.5b, the connection of cell is known as battery of cell. इथे फिगर 4.5b मध्ये बघा, जर अशा प्रकारे सेल जोडले असतील तर त्याला बॅटरी ऑफ सेल, घटांची बॅटरी असं म्हणतात. In this series connection, the positive terminal of one cell is connected to the negative terminal of second cell, and the positive terminal of second cell is connected to the negative terminal of third one. Therefore, of each cell has potential difference of 1 volt. The total potential difference 3 cell will be 3 volt. बघा, सेल कशातही टाकताना जेव्हा आपण सेल टाकतो, दोन्ही सेल आपण एकाच बाजूने टाकतो का सांगा मला? दोन्ही सेलांची दोन्ही बाजू एकाच बाजूने टाकतो का आपण? नाही. तसं केलं तर चार्ज निर्माणच नाही होणार. पॉझिटिव्ह टोकाला निगेटिव्ह टोक लागलं पाहिजे आणि निगेटिव्ह टोकाला पॉझिटिव्ह टोक लागलं पाहिजे, तेव्हा सेल एकमेकांशी कनेक्ट होतील आणि इलेक्ट्रिक करंट निर्माण होईल. राईट? येस? ओके. Magnetic effect of electric current. Take the inside tray of a used matchbox, place a small magnetic needle inside the tray. Now take a long connecting wire and wind it around the tray. Complete the electric circuit by connecting in it with this wire, electrical cell, plug key and a bulb. आता टाकाऊ काडीपेटी सारखी डबी घ्यायची आहे, त्याचा आतला ट्रे घ्यायचा आणि त्यात छोटीशी चुंबक सूची म्हणजे मॅग्नेटिक निडल ठेवायचे आणि जोडणीची लांब तार घेऊन ती ट्रे भोवती गुंडाळायची इथे दाखवल्याप्रमाणे. त्यामध्ये सेल, प्लग की आणि बल्ब हे जोडून पूर्ण सर्किट कंप्लीट करायचं आहे. Mark the position of magnetic needle. Take a bar magnet near the magnetic needle. What do you observe? Okay. आता ही चुंबक सूची पाहायची आहे, तिची स्थिती मार्क करायची आहे. एक मॅग्नेट बार म्हणजे चुंबक पट्टी घेऊन ती चुंबक सूची जवळ न्यायची आहे. आता या एक्सपेरिमेंट मध्ये पुढे काय होईल दॅट वी विल सी इन द नेक्स्ट लेक्चर. ओके. येस, स्टँडर्ड 8. इज इट ओके? जेवढा लेसन घेतला सगळ्यांना समजलाय? 7th स्टँडर्ड तुमचे आन्सर्स लिहून झाले? Yes, 7th teacher. standard. Okay, Yes. good. So in the next lecture, we will complete both of your lessons. Okay. So now you all can leave the class. We are going to stop over here for today. Bye bye everyone. Good night. Bye Bye, bye, teacher. teacher. Thank you, teacher. Bye bye, teacher. Thank you, teacher.